नमस्कार, मी सोनल्स किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. तर आज आपण पाहतोय चमचमीत मसाला शेवगा कसा बनवायचा. शेवगा हा खूप पौष्टिक असतो, तर वेगवेगळ्या प्रकारच्या भाजी बनवून आपण हा शेवगा खायला हवा. अशा पद्धतीने बनवलेल्या शेवग्याची भाजी खाल्ली तर पोट भरेल पण मन भरणार नाही, एवढा टेस्टी लागतो हा शेवगा मसाला. चला तर मग सुरू करूया आजची रेसिपी. तर शेवग्याची रस्सा भाजी बनवण्यासाठी आपण या ठिकाणी पाव किलो शेवगा स्वच्छ धुवून घेतलाय. तर या शेवग्याच्या आपल्याला शिरा काढून घ्यायच्यात. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला सर्व साली काढून घ्यायच्यात. तर आपल्या सगळ्या शेवग्याच्या शिराया काढून झालेल्या आहेत. एका कढईमध्ये आपल्याला 2 मोठे चमचे शेंगदाणे हे भाजून घ्यायचे. शेंगदाण्यामुळे आपल्या भाजीला चवही छान येते आणि दाटसरपणा चांगला येतो. शेंगदाणे हे थोडेसे भाजून झालेले आहेत आणि आता आपण त्याला एका प्लेटमध्ये काढूयात. त्याचबरोबर आपण या ठिकाणी एक मोठा चमचा तीळ घेतलेत. तीळही सोनेरी रंगाचे होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचेत. शेंगदाणे भाजल्यानंतर आपली कढई ही खूप जास्त गरम आहे, त्यामुळे तीळ पटकन करपू शकतात. त्यामुळे गॅस हा आपल्याला मंद आचेवरतीच ठेवायचा. तीळ भाजून झालेले आहेत. आता आपण त्याला एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर आता कढईमध्ये आपण सुकं खोबरं हे बारीक कापून घेतले ते टाकून भाजून घेऊयात. खोबरंही छान असं सोनेरी रंगाचं भाजून झालं आहे. आपण प्लेटमध्ये काढून घेऊयात. आत्ताच भाजून घेतलेले जिन्नस त्याचं आपल्याला वाटण बनवायचे, त्यासाठी आपण त्यांना एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे. या वाटणासोबत आपल्याला आणखी 1 इंच आलं हे बारीक तुकडे करून घेतले ते टाकूयात. 9 ते 10 लसणाच्या पाकळ्या आणि 1 हिरवी मिरची टाकायची आहे. त्याचबरोबर यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकतोय. सुरुवातीला पाणी न टाकता आपल्याला हे वाटण बारीक करायचे. यामध्ये एकदम थोडंसं 2-3 चमचे पाणी टाकून वाटण बारीक करून घ्यायचे. या वाटणासाठी आपल्याला कमीत कमी पाण्याचा वापर करायचा आहे. पण वाटण बारीक करताना पाणी जास्त टाकलं तर तेवढा जास्त वेळ आपल्याला हे वाटण परतण्यासाठी लागेल. आपलं भाजीसाठी लागणारं वाटण हे तयार झालं आहे. एक कढई ही आपण गॅसवरती गरम करून घेतली. त्यामध्ये आपण 3 ते 4 छोटे चमचे तेल टाकून घ्यायचे. तेलामध्ये 1 छोटा चमचा मोहरी आणि 1 छोटा चमचा जिरे टाकायचे. जिरे मोहरी तडतडल्यानंतर आपल्याला यामध्ये ताजा कढीपत्ता टाकायचा आहे. जिरे मोहरी कढीपत्ता परतल्यानंतर यामध्ये आपण एकदम बारीक कापलेला कांदा टाकायचा आहे. यासाठी आपण 2 मध्यम आकाराचे कांदे हे एकदम बारीक कापून घेतलेत. कांदा हा सोनेरी रंगाचा परतल्यानंतर यामध्ये आपण जे काही वाटण बनवलं होतं ते वाटण या कांद्यामध्ये परतून घेऊयात. मध्यम गॅस करून आपल्याला हे मिश्रण मिक्स करत आपल्याला परतून घ्यायचे. गरज वाटली तर यामध्ये आणखी थोडंसं तेल टाकून वाटण परतून घ्यायचे. हे सर्व मिश्रण 2-3 मिनिट परतल्यानंतर आपण यामध्ये अर्धा छोटा टोमॅटो हा बारीक कापून घेतलाय तो टाकून घेऊयात. टोमॅटोचा कच्चा वास जाईपर्यंत या वाटणासोबत तो चांगला असा परतून घ्यायचा आहे. मिश्रणामध्ये थोडंसं पाणी टाकून साधारणतः आपल्याला 3-4 मिनिट झाकण ठेवून हे मिश्रण छान असं शिजवून घ्यायचे. 3-4 मिनिटांनंतर आपला टोमॅटो हा चांगला असा मऊ झालाय. पावडर मसाले टाकूया. 1 छोटा चमचा हळद पावडर, 1 चमचा लाल तिखट, 1.5 चमचा धने पावडर, 1 छोटा चमचा चिकन मसाला. हे मसाले 2 मिनिट आपल्याला मंद गॅसवरती परतून घ्यायचे. चवीनुसार मीठ टाकून आपल्याला हा मसाला 2 मिनिट झाकण ठेवून शिजवायचा आहे. हे मसाले परतत असताना तुम्ही यामध्ये आणखी जास्त तेल वापरू शकता. मी कमी तेलाचा वापर केला आहे. 2 मिनिट मसाले हे शिजलेले आहेत. आता त्याला मिक्स करून घेऊयात. यामध्ये आता टाकायचा आहे कापून घेतलेला शेवगा. शेवग्याला मसाला हा कोट करून घ्यायचा आहे. शेवगा मसाल्यासोबत परतत असताना आपल्याला गॅस हा हाय फ्लेमवरती ठेवायचा आहे. शेवगा मसाल्यामध्ये परतल्यानंतर यामध्ये आपण टाकूया थोडासा गरम मसाला. गरम मसाला वरून टाकल्यामुळे जी काही गरम मसाल्याची टेस्ट आहे ती आपल्याला आहे तशी या भाजीमध्ये मिळते.
शेवगा मस्त परतल्यानंतर आपण यामध्ये टाकायचे गरम पाणी। मिक्सरच्या भांड्याला थोडंसं वाटण लागलेलं असतं, त्यामध्ये पाणी टाकून तेही यामध्ये टाकूयात। आपल्याला किती दाटसर ग्रेव्ही हवी आहे त्यानुसार यामध्ये कमी जास्त पाणी टाकू शकता। आता जरी आपल्याला ग्रेव्ही ही थोडीशी पातळ दिसत असली तरी आपल्याला हा शेवगा 20 मिनिट शिजवून घ्यायचा आहे, त्यामुळे आपली ग्रेव्ही आणखी घट्ट बनते। झाकण ठेवून साधारणतः 15 ते 20 मिनिट आपल्याला हा शेवगा शिजण्यासाठी असंच ठेवू द्यायचं आहे। मध्ये एकदा दोनदा झाकण काढून आपल्याला भाजी मिक्स करायची आणि शेवगा कितपर्यंत शिजला हे चेक करायचं आहे। चला तर 20 मिनिट झालेले आहे आणि आता आपण चेक करूया आपला शेवगा हा शिजला आहे की नाही। शेवगाही छान असा शिजलेला आहे आणि आपली ग्रेव्ही ही खूप घट्ट बनली आहे। चला तर गॅस बंद करूया आणि यावरती खूप सारी बारीक कापलेली कोथिंबीर टाकायची आहे। बघितलं किती भन्नाट झाली आपली ही मसाला शेवगा भाजी। गरम गरम चपाती, नान, भाकरीसोबत सर्व करा आणि या भाजीचा आनंद घ्या। ट्राय करा आणि तुमची भाजी कशी झाली हे मला कमेंटद्वारे सांगा। अशाच नवीन नवीन रेसिपीसाठी सोनल्स किचन या चॅनलला सबस्क्राईब करा। व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद।